आता होणार सामना आहे तो RS स्पोर्ट विरुद्ध शौर्य 11 नवलाई. प्रथम नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलंय ते RS स्पोर्ट. सूरजच्या पहिल्या चेंडूवर चौकार लगावलाय तो अवधूत याने. सूरज याचा दुसरा चेंडू अवधूत साठी आणि हा मात्र सुंदर चेंडू तटवलाय. बघूया आणि हाही चौकार जातोय. सलग 2 चेंडूवर 2 चौकार लागलो ते अवधूत याने. सूरजच्या चेंडूवर धावसंख्या झाली आहे ती आणि 9 चेंडू घोषित केलाय पंच पराग वारेकर यांनी. एकच चेंडू झालाय आणि 9 धावा जमा झाल्या त्या शौर्य स्पोर्ट नवलाई संघाच्या. आत्ताच्या चेंडूवर फ्री हिट असेल. सूरजाचा दुसरा चेंडू अवधूत याला आणि सुंदर तटवलेला चेंडू. एक धाव फ्री हिटच्या चेंडूवर मिळते ती शौर्य स्पोर्ट नवलाई संघाला. संघाची धावसंख्या झाली ती 10. टाकू दे. सूरज याचा तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो सुकुमार याला. सूरज टू सुकुमार आणि हा म्हटलं सुंदर ऑफ साईडला तटवलेला चेंडू होता. चांगलं क्षेत्ररक्षण होतोय तो विशालच्या माध्यमातून. दरम्यान एक धावून काढली जाते सुकुमार आणि अवधूतच्या दरम्यान आणि धावसंख्या झाली ती 12 सॉरी 11. सूरज याचा पुढचा चेंडू अवधूतसाठी. 11 या धावसंख्या झाली या संघाची आणि हा मात्र सुंदर चेंडू निर्धाव चेंडू टाकलाय. काही कळला नाही डायरेक्ट यष्टिरेषक आपली कामगिरी चोख बजावतोय. चांगला चेंडू पकडलाय तो यष्टिरेषक प्रथमेश याने. निर्धाव चेंडू टाकलाय तो सूरज याने. अजून या षटकातील 2 चेंडू सामना होणं बाकी आहे. पहिल्या षटकातील 5वा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो सूरज. सामना करेल तो अवधूत आणि हा मात्र तेवढाच चांगला तटवलेला चेंडू अवधूत याने. एक धाव नक्कीच मिळते. थोडीशी मिसफील्ड झाली आहे पण तो एका धावीवर धाव समाधान मानावं लागते ते अवधूत याला. संघाची धावसंख्या होती ती 12. पहिल्या 2 चेंडूंवर चौकार लगावून नंतरचे चेंडू मात्र चांगले टाकले ते सूरज वागदरे याने. आता मात्र या षटकातील अंतिम चेंडू टाकण्यासाठी होतो तो सूरज. सामना करेल तो सुकुमार. सूरज टू सुकुमार आणि हाही चांगला चेंडू तटवलेला आहे परंतु एक धावेसाठी ढकलण्यात येतोय आणि संघाची धावसंख्या वाढते एका धावेने. धावसंख्या झाली ती 13. एक षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 13. किंजल स्पोर्ट हातीस आणि माहीर स्पोर्ट संघाच्या खेळाडूंनी 10 मिनिटात जेवण येणार आहे. तिथे जेवण करून घ्यायचं आहे. लंच नंतर आपल्याला ताबडतोब आपलाच सामना खेळवायचा आहे. किंजल स्पोर्ट्स आणि माहीर स्पोर्ट्स या 2 संघादरम्यान हा सामना होणार आहे. लंच नंतर दोन्ही संघातील खेळाडूंनी जेवण आटपून आपलं तयारीत राहायचं आहे. RS स्पोर्ट्स संघाकडून दुसरं षटक घेऊन आलो तो प्रथमेश सोनार. सामना करेल तो सुकुमार. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 13. प्रथमेशचा पहिला चेंडू सुकुमारसाठी. हा चेंडू चांगला चेंडू निर्धाव चेंडू टाकलाय तो प्रथमेशाने. धावसंख्या स्थिरावली आहे. धावसंख्या 13. दुसरा षटकातील पहिला चेंडू निर्धाव टाकलाय तो प्रथमेशाने आणि चांगला चेंडू टाकला होता. प्रथमेशाचा दुसरा चेंडू सुकुमारसाठी आणि हाही चांगला तटवलेला चेंडू. बघूया किती धाव मिळतात या चेंडूवर परंतु एकच धाव
मिळवण्यात यशस्वी होतोय तो सुकुमार. संघाची धावसंख्या होती ती 14. दुसऱ्या षटकातील 2 चेंडू पूर्ण झाले आहेत आणि धावसंख्या झाली ती 14. आता मात्र स्ट्राईकला आहे तो अवधूत. प्रथमेशचा तिसरा चेंडूचा सामना करेल तो अवधूत. धावसंख्या झाली ती 14. चांगल्या प्रकारे गोलंदाजी केली जाते ते प्रथमेश याच्या माध्यमातून. प्रथमेश याचा तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय आणि सामना करेल तो अवधूत. प्रथमेश टू अवधूत. आणि हा 9 चेंडू पंचांनी डिक्लेअर केला आहे. बघूया चेंडूवर किती धावसंख्या मिळते. 1 धाव धावून काढली आहे आणि 9 अशा 2 धावा मिळणार आहेत. संघाची धावसंख्या झाली आहे ती 16. नो बॉल आणि ह्या चेंडूवर आता फ्री हिट असेल. आत्ताच्या नो बॉल आणि 1 धावा धावून अशा 2 धावा मिळाल्या आहेत. संघाची धावसंख्या झाली ती 16. 2 चेंडू टाकलेत. अजून या षटकातील 4 चेंडू बाकी आहेत. तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो प्रथमेश. सामना करेल तो सुकुमार. आणि हा सुंदर तटवलेला चेंडू होता. बघूया किती धावा मिळत आहेत. एकच धावून काढली जाते ती सुकुमार आणि अवधूतच्या माध्यमातून. संघाची धावसंख्या झाली ती 17. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. 3 चेंडू टाकून दिलेत प्रथमेश याच्या माध्यमातून आणि 17 धावा धावसंख्येवर लागली आहेत. प्रथमेश याचा पुढचा चेंडू चौथा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो तो. सामना करेल तो अवधूत. आणि हा सुंदर चेंडू निर्धाव चेंडू टाकलाय. यष्टीरक्षक सूरज वागदरेने आपलं काम पूर्ण केलंय. चांगल्या प्रकारची गोलंदाजी केली जाते ती प्रथमेश याच्या माध्यमातून. आणि चांगलं क्षेत्ररक्षण सूरज याच्याकडून होतंय. 4 चेंडूंचा खेळ पूर्ण झालाय. धावसंख्या झाली ती 17. प्रथमेश याचा पुढचा चेंडू अवधूतसाठी. आणि हा ही चांगला तटवलेला चेंडू आहे. बघूया चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. एका धावावर समाधान मानावं लागतंय. ते अवधूत याला धावसंख्या झाली ती 18. अजून या षटकातील 1 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 11 चेंडू टाकून झाली आहेत. 18 धावसंख्येवर लागली आहेत. प्रथमेश याचा पुढचा चेंडू सुकुमार यासाठी. आणि सुंदर उंच उठवलेला चेंडू आहे. बघूया झेल घेण्याची संधी आहे. आणि हा झेल घेतलाय. सुरेख झेल घेतलाय तो सिद्धेश चव्हाण याच्याकडून. आणि पहिला धक्का बसतोय तो शौर्य स्पोर्ट्स. पहिला धक्का बसला होता तो सुकुमार याच्या रूपात. आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो प्रणव वारेकर. बघूया तिसरं षटक कोण येतोय तो आर एस स्पोर्ट्स संघाकडून. आता जोडी मैदानात असेल ती प्रणव वारेकर आणि अवधूत तांडेल. धावसंख्या झाली आहे ती 18. 2 षटकांच्या समाप्तीनंतर 1 गडी बाद 18. स्ट्राईकला येतो अवधूत. नॉन स्ट्राईकला येतो प्रणव वारेकर. आर एस स्पोर्ट्स संघाकडून तिसरं षटक कोण घेऊन येतोय. परिमल मयेकर. आर एस स्पोर्ट्स संघाकडून वैयक्तिक पहिलं आणि संघाचं तिसरं षटक घेऊन येतो तो परिमल मयेकर. सामना करेल तो अवधूत. नॉन स्ट्राईकला बाय तो प्रणव वारेकर. क्षेत्ररक्षणामध्ये थोडी बदल केला जातोय. अवधूत हा एक धडाकेबाज फलंदाज आहे. बघूया कशी कामगिरी करतो परिमल याच्या गोलंदाजीवर. धावसंख्या स्थिरावली आहे 2 षटकानंतर. 1 गडी बाद 18. परिमल मयेकर याचा पुढचा चेंडू अवधूतसाठी. आणि हा मात्र सुंदर चेंडू टाकला होता. परंतु तो 1 धावून पूर्ण केली आहे ती
अवधूत आणि प्रणव याने संघाची धावसंख्या नक्कीच भर हॅलो धावसंख्येमध्ये नक्कीच भर एका धावेने पडते. धावसंख्या झाली ती 19. एक गडी बाद 19. आपलं वैयक्तिक पहिलं आणि संघाचा तिसऱ्या षटकातील दुसरा चेंडू घेऊन होतो तो परिमल. सामना करेल प्रणव आणि हा मात्र निर्धाव चेंडू आणि दुसरा धक्का बसतोय तो शौर्य स्पोर्ट नवलाई संघाला. चांगल्या प्रकारची गोलंदाजी केली ती परिमल. यष्टिरक्षक सूरज वागदर याने यांचा सोपा जेल घेतलाय आणि बाद केलाय ते जागा घेण्यासाठी गेलाय तो शिवराज वारेकर. डावखुर असा फलंदाज शिवराज वारेकर. सामना करेल तो परिमल याचा. परिमल याचा तिसरा चेंडू शिवासाठी आणि हाही चांगला तटवलेला चेंडू आहे. बघूया किती धाव मिळतात या चेंडूवर. दरम्यान एक धावून पूर्ण केली जाते ते अवधूत आणि शिवा याच्या माध्यमातून. संघाची धाव संख्या झाली ती 20. दोन गडी बाद 20. परिमल 3 चेंडू फेकून पूर्ण झाले या षटकातील. चौथा चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय तो परिमल आणि सामना करेल तो अवधूत. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केले जात आहेत RS स्पोर्ट्स संघाकडून. चौथा चेंडू फेकण्यासाठी परिमल, तो अवधूत आणि सुंदर चेंडू. हाही सुंदर प्रकारे चेंडू टाकला होता. या दरम्यान रन पूर्ण केली आहे आणि एका धावेने नक्कीच भर पडते धावसंख्या झाली ती 21. दोन गडी बाद 21. या षटकातील अजूनही 2 चेंडू बाकी आहेत. 5व्या चेंडूंचा सामना करण्यासाठी तो सज्ज आहे तो शिवा. परिमलचा पुढचा चेंडू शिवासाठी. शिवाने चांगला तटवलेला चेंडू, परंतु बघूया इष्टरक्षकाकडे सोपा झेल सोडला जातो सूरज याच्याकडून. कोणतीही धाव पूर्ण मिळत नाहीये, परंतु सोपा झेल सूरज वागदरे याच्या माध्यमातून सोडला जातोय. एक निर्धाव चेंडू जातोय पण विकेट घेण्याची संधी मिळाली होती ती RS स्पोर्ट्स संघाला. सोपा झेल सोडलाय तो सूरज याने. 5 चेंडू पूर्ण झाले आहेत. धावसंख्या झाली ती 21. दोन गडी बाद 21. परिमलाचा शेवटचा चेंडू शिवासाठी आणि सुंदर तटवलेला चेंडू. बघूया किती धाव मिळतात या चेंडूवर आणि नक्कीच एकच धाव मिळते या चेंडूवर. या एका धावेने संघाची धावसंख्या झाली ती 22. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती 2 गडी बाद 22. शिवा आणि अवधूत ही जोडी मैदानात आहे शौर्य स्पोर्ट नवलाई संघाकडून. बघूया RS स्पोर्ट्स संघाकडून चौथं षटक कोण घेऊन येतोय. RS स्पोर्ट्स संघाकडून चौथं षटक घेऊन येतो तो विशाल. सामना करेल तो डावखुराचा फलंदाज शिवराज वारेकर आणि हा सुंदर चेंडू निर्धाव चेंडू टाकतोय आणि सुंदर यष्टिरक्षण केलं जाते सूरज याच्या माध्यमातून. पहिला चेंडू निर्धाव टाकलाय तो विशाल याने. धावसंख्या स्थिरावली आहे. धावसंख्या झाली आहे ती 22. 2 गडी बाद 22. चौथ्या षटकातील पहिला चेंडू निर्धाव टाकलाय. बघूया दुसरा चेंडू कसा टाकला जातोय तो विशाल याच्या माध्यमातून आणि रिव्हर्स अटेम्प्ट केलाय. चांगला फटका खेळलाय तो शिवराज याने आणि हा चेंडू जातोय सीमा पार 4 धावांसाठी. तो शिवा याने धावसंख्या नक्कीच वाढली आहे. धावसंख्या ती 26. पुढचा चेंडू विशाल याचा शिवासाठी. चांगला चेंडू तटवलाय पण झेल आणि सोपा झेल जोडलाय तो प्रतीकने.
अत्यंत सुमार दर्जाचं क्षेत्ररक्षण केलं जाते ते आर एस स्पोर्ट्स संघाकडून. दरम्यान एक धावसंख्यात भर पडते. धावसंख्या झाली ती 27. 2 गडी बाद 27. एक सोपा जेल सोडलाय प्रतीक वास्के याच्याकडून विशाल याच्या गोलंदाजीवर आणि एक जीवदान मिळालं ते शिवराज वारेकर याला. एक चांगला चौकार लागला होता पण त्यांना बाद करण्याची संधी आली होती. सोपा झेल सोडलाय ते क्षेत्ररक्षकाकडून. धावसंख्या झाली आहे ती 27. 2 गडी बाद 27. विशाल याचा पुढचा चेंडू अवधूत याला. विशाल टू अवधूत. बघूया चौथा चेंडू आणि सुंदर चटवलेला चेंडू. हा मात्र जातोय षटकार 6 धावांसाठी. षटक चालू. 5वा चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतो तो विशाल. विशालचा सामना करेल आणि चांगल्या प्रकारची कट बॉलिंग टाकली होती. बघूया कॅच होते का. आणि पुन्हा एकदा झेलबाद. अत्यंत ढिसाळ असे क्षेत्ररक्षण केलं जात आहे ते आर एस स्पोर्ट्स संघाच्या माध्यमातून. सूरज याच्या माध्यमातून झेल सोडला जातोय. दरम्यान एक धावून पूर्ण केली जाते ती शिवराज आणि अवधूतच्या माध्यमातून. संघाची धावसंख्या झाली ती या एका धावेने 34. 2 गडी बाद 34. विशाल अजूनही या षटकातील 2 चेंडू बाकी आहेत. बघूया 2 चेंडूंचा सामना कसा करेल तो शिवराज वारेकर. सॉरी 1 बॉल बाकी आहे या षटकातील. आणि सुंदर तटवलाय शिवराज याने. 1 धावेसाठी टिकलर सुरुवात पंचांनी घोषित केले. एका धावेने धावसंख्या झाली आहे ती 2 गडी बाद 35. चौथ्या षटकाची समाप्ती होते. चौथ्या षटकानंतर शौर्य स्पोर्ट नवलाई संघाची धावसंख्या झाली ती 34. 2 गडी बाद 34. आर एस स्पोर्ट्स संघाकडून 5वे षटक घेऊन आलाय तो प्रतीक. सामना करेल तो अवधूत. आणि सुंदर तटवलेला चेंडू. चेंडू दुसऱ्या चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो तो प्रतीक. आणि सामना करेल तो अवधूत. बघूया प्रतीकचा दुसरा चेंडू अवधूतसाठी चांगल्या प्रकारे चेंडू होता. तेवढ्याच चांगल्या प्रकारे तटवलाय. बघूया धावून किती मिळत आहेत. आणि हा चेंडू एक ढिसाळ क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा आर एस स्पोर्ट्सच्या माध्यमातून. चौकार हे बहाल केलेत ते शौर्य स्पोर्ट्स संघाला. आर एस स्पोर्ट्स संघाकडून 5व्या षटकातील तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो प्रतीक. सामना करून तो अवधूत. गेल्या 2 चेंडूवर 2 चौकार लगावले आहेत ते अवधूत याने.
बघूया तिसरा चेंडू, हा मात्र चांगला चेंडू ऑफ साईडला कटवलाय आणि एका धावे दरम्यान एक धाव मिळते ती शौर्य स्पोर्ट नवलाई संघाला. एका धावेने धाव संख्या होते ती 44. 2 गडी बाद 44. प्रतीक याचा पुढचा चेंडू सामना करेल तो शिवराज वारेकर. एक डावखुरा असा फलंदाज आहे शिवराज. एक चांगला रिव्हर्स मारला होता आणि चौकार मारला होता तो मगाशी शिवराजाने. चौथा चेंडू टाकण्यासाठी सज्ज प्रतीक. सामना करेल तो शिवराज आणि सुंदर तटवलेला ऑफसाईडला चेंडू. बघूया किती धावसंख्या मिळते. एक धाव दरम्यान धावून काढली जाते ती शिवराज आणि अवधूत याच्या माध्यमातून. एका धावेने धावसंख्या वाढून धावसंख्या झाली ती 45. 2 गडी बाद 45. अजूनही या षटकातील 2 चेंडूंचा सामना करायचा आहे तो अवधूत याला. बघूया 2 चेंडूंवर किती धावसंख्या केली जाते. प्रतीक याचा 5वा चेंडू अवधूत यासाठी आणि सुंदर तटवलेला चेंडू, हा मात्र सीमापार 6 धावांसाठी. या 6 धावेने धावसंख्या नक्कीच वाढते ती शौर्य स्पोर्ट नवलाई संघाची. धावसंख्या झाली ती 51. 2 गडी बाद 51. बघूया दुसरा चेंडू टाकला तो प्रथमेश तो अवधूत आणि हा वाईड चेंडू घोषित केला तो पंचाने. नक्कीच एका धावेने धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली आहे ती 59. 2 गडी बाद 59. अजूनही या अंतिम षटकातील 5 चेंडूंचा सामना होणे बाकी आहे. प्रथमेश याचा पुढचा चेंडू अवधूत याला आणि हा मात्र निर्धाव चेंडू टाकला जातोय. सुंदर असा चेंडू टाकला जातोय तो प्रथमेश याच्याकडून आणि सुंदर क्षेत्ररक्षण केलंय ते सूरज वाघधरे याने. अजून या पहिल्या इनिंग मधील 4 चेंडूंचा सामना होतोय बाकी आहे. 59 धावा झाली आहेत आणि सुंदर चटवलाय पुन्हा एकदा लेगच्या दिशेने चेंडू जातोय. चेंडू जातोय सीमापार 4 धावांसाठी.
हाफ सेंचुरी पूर्ण करतो का तो अवधूत. प्रथमेश याचा पुढचा चेंडू अवधूतसाठी आणि हा मात्र चांगला चेंडू निर्धाव चेंडू टाकलाय तो प्रथमेशने. धावसंख्या स्थिरावती आहे. धावसंख्या झाली आहे ती 2 गडी बाद 63. अजूनही अंतिम या षटकातील 2 चेंडूंचा सामना बाकी आहे. षटकातील 5वा चेंडू घेऊन येतो तो प्रथमेश. सामना करू अवधूत आणि सुंदर आपल्याच फॉलो थ्रूमध्ये चांगलं क्षेत्ररक्षण केलं ते प्रथमेश. निर्धाव चेंडू पुन्हा एकदा जातोय. धावसंख्या मात्र स्थिरावते. धावसंख्या झाली ती 63. या षटकातील एकच चेंडू शिल्लक आहे. या इनिंग मधील अंतिम चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो तो प्रथमेश. सामना करेल तो अवधूत आणि सुंदर निर्धाव फेकला होता चेंडू, परंतु गचाळ असं क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा यष्टिरक्षकाकडून केलं जात आहे. दरम्यान एक धाव धावून पूर्ण केली जाते अवधूत आणि शिवाय याच्या माध्यमातून. या एका धावेने धावसंख्या वाढते ती 64. 6 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 2 गडी बाद 64. वैयक्तिक 20 चेंडू आणि 47 धावा काढल्या त्या अवधूत याने. शौर्य स्पोर्ट्स संघाचा खेळाडू रितेश पेडणेकर यासाठी बक्षीस लावण्यात आलेलं आहे. जर त्याने निर्धाव षटक टाकलं किंवा एका षटकामध्ये 2 विकेट्स घेतल्या तर शौर्य स्पोर्ट्स कोतवडेचे मालक विनोद कुवार यांच्याकडून त्यांना टी शर्ट बक्षीस देण्यात येईल. रितेश पेडणेकर या सामन्यात रितेश पेडणेकर याने जर निर्धाव षटक टाकलं किंवा एका षटकात 2 विकेट्स 2 फलंदाजांना बाद केलं तर शौर्य स्पोर्ट्सचे मालक विनोद कुवार याच्याकडून एक टी शर्ट त्यांना बक्षीस म्हणून देण्यात येईल. जाऊ या सामन्यांकडे. लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे.
प्रथम फलंदाजी करताना शौर्य स्पोर्ट्स नवलाई संघाने धावसंख्या उभारली आहे ती 2 गड्यांच्या माध्यमातून 64 आणि 65 धावा करायच्या त्या आर ए स्पोर्ट्स संघाला. बॅट्समॅन नेम आर ए स्पोर्ट्स संघाचा अतिरिक्त खेळाडू इकडे पाठवायचा आहे. आर एस संघाकडून सलामीची जोडी मैदानात आली आहे ती सूरज वागदरे स्ट्राईकला नॉन स्ट्राईकला उभा आहे तो राज देवरुखकर 65 धावांचा पाठलाग करताना आर एस स्पोर्ट्स संघ कशी फलंदाजी करतो ते पाहायचं आहे. दरम्यान शौर्य स्पोर्ट्स संघाकडून पहिलं षटक घेऊन येतोय तो जयेश भावे. जयेशचा पहिला चेंडू सूरज याला आणि चांगला चटवलेला चेंडू. एक धाव तर नक्कीच मिळाली आहे. बघूया दुसरी धाव मिळते का ते. चांगलं क्षेत्ररक्षण केलंय ते क्षेत्ररक्षकाकडून आणि एक चेंडूवर पहिला धाव घेतली जाते ती सूरज याच्याकडून. धाव संख्या झाली आहे ती एक चेंडू नंतर एक धावा. आता स्ट्राईकला आलाय तो राज देवरुखकर. सामना करेल तो जयेश याचा दुसरा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय तो राज. जयेश टू राज. दुसरा चेंडू जयेश याचा राज याला आणि हा चेंडू निर्धाव चेंडू टाकलाय तो जयेश याने. नक्कीच चांगल्या प्रकारची गोलंदाजी केली आहे ती जयेश याने. अतिशय सुंदर चेंडू टाकला होता. राज याला काही कळला नाहीये. चेंडू जातो यष्टीरेषाकडे. 2 चेंडूंचा सामना झालाय. धावसंख्या झाली ती 1. 65 धावा करायचे आहेत आर एस स्पोर्ट्स संघाला जिंकण्यासाठी. जयेश याचा पुढचा चेंडू राज याला आणि चांगला तटवलेला चेंडू आहे. उंच मारलेला चेंडू आहे. बघूया झेलबाद होतो का ते. परंतु दरम्यान या चेंडूवर 2 धावा धावून पूर्ण केल्यात त्या राज आणि सूरज याने. धावसंख्या नक्कीच वाढली आहे. धावसंख्या झाली ती 3. 3 चेंडू नंतर 3 धावसंख्या झाली आहे. किंजल स्पोर्ट्स हातीस आणि माहीर स्पोर्ट्स या संघाच्या खेळाडूंनी जेवण करून घ्यायचंय. जयेश याचा पुढचा चेंडू राज यासाठी आणि हा चेंडू वाईड चेंडू टेकलाय. एका धावेने धावसंख्या झाली आहे ती 4. 3 चेंडू आणि 4 धावा. तीन चेंडूंचा सामना खेळ पूर्ण झालाय. चौथा चेंडू टाकण्यासाठी होतो तो सज्ज आणि सुंदर तटवलेला चेंडू राज याने. बघूया किती धावसंख्या मिळते. 2 तर धावा पूर्ण झाल्या आहेत आणि धावसंख्या झाली आहे ती 5 सॉरी 6. 4 पहिल्या षटकातील 4 चेंडूंचा खेळ समाप्त झाला आणि धावसंख्या झाली ती 6. 65 धावांचा पाठलाग करताना आर एस स्पोर्ट्स संघाकडून सलामीची जोडी मैदानात आहे ती राज देवरुखकर आणि सूरज वागदरे. दरम्यान या षटकातील पॉवर प्लेमधील अजूनही 2 चेंडूंचा खेळ बाकी आहे. जयेश याच्या माध्यमातून सुरेख अशी गोलंदाजी केली जाते. दरम्यान 5वा चेंडू टाकण्यासाठी होतो सज्ज आणि आता मात्र सुरेख असा चेंडू होता. चेंडू जातो यष्टीरेषाकडे. निर्धाव चेंडूची सांगता होते. 5 चेंडूंचा खेळ समाप्त होतोय आणि चांगली प्रकारची गोलंदाजी केली होती जयेश भावे याच्या माध्यमातून. फलंदाजांना जखडून ठेवलं इथे जयेश याने. 5 चेंडू आणि 6 धावा. अंतिम चेंडू षटकातील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो तो जयेश आणि चेंडू मात्र चांगला तटवलाय आणि चेंडू जातोय तो सीमापार 4 धावांसाठी.
जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. भोळे कंपाऊंडमध्ये जेवणाची सोय करण्यात आली आहे. जे जे संघाचे खेळाडू आणि जे सामना बघायला आलेले प्रेक्षक कमिटी मेंबर यांनी आपल्या भोजनाचा आस्वाद करून घ्यायचा आहे. शौर्य स्पोर्ट नवलाई संघाकडून दुसरं षटक घेऊन आला तो रितेश पेडणेकर. मगाच्या सामन्यात एक चांगल्या प्रकारची गोलंदाजी केली होती ती रितेश याने. तोच रितेश दुसरं षटक टाकण्यासाठी सज्ज होतोय आणि त्याचा सामना करेल तो सूरज वाघदरे. 65 धावांचा पाठलाग करताना पहिल्या षटकांमध्ये धावसंख्या झाली आहे ती 10. अजून 30 चेंडू आणि 55 धावांची आवश्यकता आहे ती आर एस स्पोर्ट संघाला. रितेश याचा पहिला चेंडू सूरज याला आणि सुंदर लेगच्या दिशेने तटवलेला चेंडू. चेंडू जातोय सीमापार 4 धावांसाठी. आणि वागदरे याने बघूया उर्वरित 5 चेंडू कशा प्रकारे टाकतो ते रितेश. अजूनही धावसंख्या झाली आहे ती 14. अजूनही 21 चेंडू आणि 55 धाव 29 चेंडू आणि 55 धावांची 51 धावांची आवश्यकता आहे. रितेश याचा दुसरा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय तो सूरज वाघधरे. आणि हा चांगल्या प्रकारचा चेंडू होता. एक धाव दरम्यान पळून पूर्ण केली आहे ती राज आणि सूरज याने. या एका धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या झाली आहे ती 15. अजून 28 चेंडू आणि 50 धावांची आवश्यकता आहे. रितेश याचा पुढचा चेंडू राज याच्यासाठी. बघूया तिसरा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय तो राज. पासष्ट धावांचा पाठलाग करताना धावसंख्या झाली ती 15. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. तिसरा चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय तो रितेश आणि सुंदर तटवलाय चेंडू राज याने. बघूया चौकाराच्या दिशेने जातोय चेंडू आणि नक्कीच 4 धावा मिळतात या चेंडूवर. रितेश याचा चौथा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो आणि खेळण्यासाठी सज्ज होतोय तो राज. आणि हा मात्र सुंदर चेंडू टाकलाय. निर्धाव चेंडू टाकलाय. यष्टीरक्षक शिवराज वारेकर याच्या माध्यमातून सुंदर यष्टीरक्षण केलं जात आहे. चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या स्थिरावली आहे. धावसंख्या झाली आहे ती 19. दुसऱ्या षटकातील 2 चेंडूंचा खेळ अजून बाकी आहे. सूरज आणि राज सलामीची जोडी मैदानात. आणि हाही मात्र चांगल्या प्रकारे निर्धाव चेंडू टाकला जातो तो रितेश याच्या माध्यमातून. सलग 2 चेंडू निर्धाव टाकले ते रितेश याने. धावसंख्या स्थिरावली आहे. धावसंख्या झाली ती 19. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो रितेश. बघूया राज याला आणि चांगल्या प्रकारे तटवलाय चेंडू. बघूया किती धाव मिळत आहेत. एक धाव तर पळून पूर्ण केली आहे नक्कीच. दुसरी धाव घेतली आणि दोन्ही धावा पूर्ण केल्या आहेत. धावसंख्या या 2 धावेने वाढते. धावसंख्या झाली ती 21. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती 21. बिनबाद 21. 65 धावांचा पाठलाग करताना आर एस स्पोर्ट्स संघाची दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती 21.
षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती बिनबाद 21. संदेश याचा सामना करेल. स्ट्राईकला येतो सूरज, नॉन स्ट्राईकला येतो राज देवरुखकर. अजूनही शांत असा राहिला आहे तो सूरज. बघूया या षटकात काही चौकार षटकार बघायला मिळतात का ते. संदेश याचा पुढचा चेंडू सूरज याला, आणि हा निर्धाव चेंडू टाकलाय तो संदेश याने. समीकरण बदलतंय. 23 चेंडू आणि 44 धावा. संदेश याचा दुसरा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतो तो सूरज, आणि आणि सुंदर झेल टिपलाय तो खेळाडूने आणि सूरज बाद होतोय. पहिला धक्का बसतोय तो आर एस स्पोर्ट्स संघाला 21 या धावसंख्येवर. वर बाद केलंय ते सूरज याला. एक चांगला झेल टिपलाय क्षेत्ररक्षकाकडून. सूरज वागदरे सारखा मोठा फलंदाज बाद केलाय तो संदेश याने, आणि पहिला धक्का बसलाय तो आर एस स्पोर्ट्स संघाला. संघाची धावसंख्या झाली आहे ती तिसऱ्या षटकात 2 चेंडू समाप्तीनंतर 1 गडी बाद 21. प्रथमेश सोनार हा एक चांगला मोठे पटके मारणारा खेळाडू आहे. बघूया संदेश याचा तो कसा सामना करतो. संदेश याचा तिसरा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतो तो प्रथमेश, आणि सुंदर टाकलेला चेंडू, परंतु सुमार दर्जाचं क्षेत्ररक्षण केलं जात आहे. ते शौर्य स्पोर्ट नवलाई संघाकडून 2 धावा बहाल केल्या जातात त्या आर एस स्पोर्ट्स संघाला. या 2 नव्याने धावसंख्या झाली आहे ती आर एस स्पोर्ट्स संघाची 23. 1 गडी बाद 23. या षटकातील 3 चेंडू पूर्ण झाले. 3 चेंडूंचा खेळ अजून बाकी आहे. प्रथमेश सोनार आणि राज देवरुखकरची जोडी मैदानात आहे. बघूया कसा सामना करतात. अजून 21 बॉल आणि 42 धावांची आवश्यकता आहे ती आर एस स्पोर्ट्स संघाला जिंकण्यासाठी. धावसंख्या झाली ती 23. 1 गडी बाद 23. संदेश याचा पुढचा चेंडू प्रथमेशसाठी, आणि चांगला प्रकारचा चेंडू तितकाच चांगला प्रकारे तटवलाय ते प्रथमेश, आणि 1 धाव मिळते. या एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली ती 24. 1 गडी बाद 24. अजून 2 चेंडू बाकी आहेत ते. अजून 2 चेंडू या षटकातील बाकी आहे. 5व्या चेंडूंचा सामना करण्यासाठी सज्ज होतोय तो राज, आणि निर्धाव चेंडू टाकला जातोय तो संदेश याच्याकडून. चांगल्या प्रकारची गोलंदाजी केली आहे. जखडून ठेवलंय ते फलंदाजाला. धावसंख्या सिरावती आहे. धावसंख्या झाली ती 24. 1 गडी बाद 24. या षटकातील अंतिम चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो संदेश, आणि हा वाईड चेंडू. आता मात्र गोलंदाजी भरकटते ती संदेश याची, आणि नक्कीच 1 धाव बहाल केली आहे वाईडच्या स्वरूपात. आर एस स्पोर्ट्स संघाला धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली ती 25. 1 गडी बाद 25. तिसऱ्या षटकातील अजून अंतिम चेंडूचा खेळ बाकी आहे. 25 धावा पूर्ण झाल्यात 1 गड्याच्या मोबदल्यात, आणि हा चेंडू चांगला टटवलाय. चेंडू झेल बाद होतो का ते पाहायचं आहे, आणि चांगला झेल घेतलाय राज देवरुखकरच्या स्वरूपात. दुसरा धक्का बसतोय तो आर एस स्पोर्ट्स संघाला. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती 2 गडी बाद 25. दुसरा धक्का बसलाय तो
जिंकण्यासाठी आर एस स्पोर्ट्स संघाला. सतरा चेंडू आणि 39 धावा. पंकज याचा पुढचा चेंडू प्रथमेश साठी आणि हा मात्र चांगला तटवलाय चेंडू. चेंडू जातोय सीमापार 6 धावांसाठी. या षटकारांनी धावसंख्येत भार होतोय. स्वरूपात एक धावेसाठी मारला होता. दुसऱ्या चेंडूवर मात्र खणखणीत षटकार ठोकलाय. या षटकारांनी धावसंख्या वाढते. ती धावसंख्या झाली ती 2 गड्यांच्या मोबदल्यात 32. या षटकातील तिसरा चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय तो पंकज. सामना करेल तो प्रथमेश. पंकज टू प्रथमेश आणि हाही चेंडू चांगला तटवलाय. बघूया चेंडू जातोय सीमापार 4 धावांसाठी. चांगली फटकेबाजी केली आहे ती प्रथमेश सोनार याच्या माध्यमातून. धावसंख्या झाली आहे चौदा चेंडू 28 धावा. या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ बाकी आहे. स्ट्राईकला गेलाय तो प्रतीक. सामना करेल तो पंकज याचा. 5वा चेंडू प्रतीक याला आणि सुंदर चेंडू. चेंडू मात्र जातोय आणि चांगलं यष्टिरक्षण अवधूत याच्या माध्यमातून प्रतीक इथे बाद होतोय. चौथ्या षटकातील 1 चेंडूंचा सामना बाकी आहे आणि नवीन फलंदाज दाखल झालाय तो उपेश. पंकज याचा पुढचा चेंडू उपेश साठी आणि हाही निर्धाव चेंडू जातोय. चांगली गोलंदाजी. पहिल्या 3 चेंडूवर 11 धावा खर्च केल्या होत्या. त्यानंतरच्या चेंडूवर मात्र चांगली प्रकारची गोलंदाजी झाली आहे ती पंकज याच्या माध्यमातून. धावसंख्या स्थिरावते. धावसंख्या झाली आहे ती 37. 12 चेंडू 28 धावांची आवश्यकता आहे. 12 चेंडू 28 धावा. तर स्ट्राईकला आहे तो प्रथमेश. नॉन स्ट्राईकला आहे तो उपेश आणि गोलंदाजीसाठी 5वा षटक घेऊन आलाय तो अवधूत, ज्याने 47 धावा केल्या होत्या शौर्य स्पोर्ट नवलाई संघाकडून. तोच खेळाडू गोलंदाजीत आपलं कसब दाखवतोय. तर बघूया 5वं षटक घेऊन आलाय. सामना करेल तो प्रथमेश. धावसंख्या झाली ती 3 गड्यांच्या मोबदल्यात 37. 12 चेंडू 28 धावा. अवधूत याचा पुढचा चेंडू प्रथमेश साठी आणि हाही सुंदर चेंडू टटवलाय. चेंडू मात्र आणि नक्कीच 2 धावा मिळता येते प्रथमेश याला. संघाची धावसंख्या झाली आहे 39.
11 चेंडू 26 धावा. 11 चेंडू 26 धावा. 3 गड्यांच्या मोबदल्यात धावसंख्या झाली ती 39. अवधूत याचा पहिल्या चेंडूवर 2 धावा मिळवण्यात यशस्वी झालाय तो प्रथमेश. बघूया दुसरा चेंडू कसा टाकला जातो. अवधूत याच्याकडून सामना करेल तो प्रथमेश. आणि हाही चांगला तटवलाय चेंडू. नक्कीच किती धावा मिळतात ते बघूया. आणि 2 धावा ह्याही चेंडूवर घेण्यात यशस्वी होतोय तो प्रथमेश. संघाची धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली ती 41. 10 चेंडू 24 धावांची आवश्यकता आहे. 10 चेंडू 24 धावा. अवधूत याचा तिसरा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय तो प्रथमेश. धावसंख्या झाली ती 3 गड्यांच्या मोबदल्यात 41. अवधूत याचा तिसरा चेंडू प्रथमेश साठी. आणि सुंदर झेल घेतलाय प्रथमेश. सोनार बाद होतोय. चौथा सुयोग भाटकर. 9 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता आहे. 9 चेंडू 24 धावा. अवधूत याचा पुढचा चेंडू सुयोगसाठी. 9 चेंडू 24 धावांची आवश्यकता आहे ती आर एस स्पोर्ट्स संघाला. आणि सुंदर चटवलेला चेंडू. चेंडू जातोय 6 धावांसाठी. चार गड्यांच्या मोबदल्यात 47. 8 चेंडू 18 धावा. 8 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता आहे. अजून या षटकातील 2 चेंडूंचा सामना बाकी आहे. बघूया सुयोग कसा. आणि चांगला तटवला आहे चेंडू. आणि नवीन फलंदाज दाखल झालाय तो परिमल मयेकर. 7 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता आहे. अवधूत याचा शेवटचा चेंडू परिमल साठी. आणि सुंदर तटवलाय चेंडू. चेंडू बघूया किती धाव मिळतात या चेंडूवर. 2 धाव पूर्ण केल्यात त्या. चांगली रनिंग केली ती उपेश याने. दरम्यान धावसंख्येत भर होते. या 2 धावांनी धावसंख्या झाली आहे ती 49.
16 धावांची आवश्यकता आहे. 6 चेंडू आणि 16 धावा. 6 चेंडू आणि 16 धावा. स्ट्राईकला असेल तो उपेश. पाच गड्यांच्या मोबदल्यात 49 धावा केल्या आहेत आणि अजूनही 6 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता आहे ती आर एस स्पोर्ट्स संघाला जिंकण्यासाठी. स्ट्राईकला येतो उपेश आणि रितेश आपलं अंतिम षटक आणि दुसरं षटक घेऊन आलाय आपल्या कोट्यातील. तो रितेश सामना करेल तो उपेश. बघूया कसा सामना करतोय तो रितेश याचा उपेश. चांगला चेंडू टाकलाय तो रितेश याने. निर्धाव टाकलाय चेंडू. आता समीकरण बदलत आहे. 5 चेंडू आणि 16 धावा. 5 चेंडू आणि 16 धावा जिंकण्यासाठी कराव्या लागतील ती आर एस स्पोर्ट्स संघाला. उपेश एक चांगला खेळाडू आहे. रितेश याचा पुढचा चेंडू उपेशसाठी आणि हा चेंडू पंच डिक्लेअर करतात वाईड चेंडू. एका या वाईड चेंडून एक धाव नक्कीच मिळते. धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली ती 50. 5 चेंडू आणि 15 धावा. 5 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता आहे ती जिंकण्यासाठी आर एस स्पोर्ट्स संघाला. रितेश याचा पुढचा चेंडू उपेशसाठी आणि चांगला चेंडू. मग एक धाव या चेंडूवर मिळते. 4 चेंडू आणि 14 धावा. 4 चेंडू आणि 14 धावा. सलग दुसरा चेंडू निर्धाव टाकलाय तो रितेश याने. 3 चेंडू 14 धावा आणि चांगला तटवलाय चेंडू. आता मात्र 2 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता आहे. 2 चेंडू आणि 13 धावा. 2 चेंडू 13 धावा. आणि उपेश बाद होतोय. 1 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता असेल आता आय एस स्पोर्ट्स संघाला. कठीण हॅलो.